आणि इन कालांतराने हा ग्रंथ गोव्यासाठी एक आदर्शवत ग्रंथ ठरेल. सगळेजण त्या ग्रंथाकडे पाहत असताना एक राज्याचा ग्रंथ आहे असं म्हणून पाहेल. आणि आजच्या या डिजिटल युगामध्ये सुद्धा अन्न संस्कृती किती महत्वाची आहे या नवीन मुलांच्या ते लक्षात येईल याची मला खात्री आहे. आणि नक्कीच परत एकदा म्हणजे आपल्या टुरिझम कल्चर या सगळ्यांचा आपण एक पुढे जात असताना की सरकार नक्कीच या ग्रंथाचा विचार करत असताना मी तर म्हणेन की विशेष करून वेगवेगळी हॉटेल्स लाईन्स जी आहेत त्यांच्यासाठी हा मार्गदर्शक ठरू शकतो. कारण विशेष करून गोवन फूड खाण्यासाठी विशेष लोक या स्मॉल्स याच्यावरती जातात. इथं 5 स्टार आणि बाकी याच्यामध्येही गोवन कल्चर प्रमोट करण्यासाठी त्याचा उल्लेख करावा. टुरिझम यांचा मुद्दाम सांगेल की विशेष करून त्याने जर ते शिकून घेतलं तर त्याला आपण म्हणतोय की गोव्यामध्ये जी लोक येतात, टुरिस्ट लोक येतात किंवा फॉरेन कंट्रीतून लोक येतात त्यांना गोवन स्वाद देणं. कारण विशेष करून आपण ज्यावेळी ज्या वेगळ्या देशामध्ये जातोय तेव्हा तिथल्या देशातली ती टेस्ट आपण अनुभवतोय. मग इथल्या का नाही? मग आपल्याला जसं आपण गोवन फिश करी राईस जवळ पेटंट ज्याला आपण म्हणतो त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलेले वेगवेगळे पेटंट यामध्ये आहेत ते प्रमोट करावे. आणि वेगवेगळ्या हॉटेल्स मधून अशा पद्धतीचे पेटंट आणि अशा पद्धतीची अन्न संस्कृतीचं जतन व्हावं ते लोकांपर्यंत पोहोचावं हे नक्कीच भविष्यात मार्गदर्शक ठरेल याची मला खात्री आहे. आणि परत एकदा मी विनायक काका खेडेकर यांचं खूप खूप अभिनंदन करतो